छुपा ना सकोगी मैं वो राज तुम भुला नहीं सकोगे वो अंदाज गूंजता हूँ जो दिल में तो है राह क्यों मैं तुम्हारे ये दिल की तो आवाज। हे शिवराम मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव अलंकार जाधव. तर मित्रांनो, आपण आज जो व्हिडिओ पाहणार आहोत तो म्हणजे रोमॅन्टिक व्हॉट्सअप स्टेटस एडिटिंग आहे. तो आपण काइनमास्टरमध्ये कसा एडिट करायचं ते आपण आज शिकणार आहोत. आणि मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच पुढल्या इंटरेस्टिंग व नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.